हॅलो नमस्कार, मी जयश्री रुचकर रेसिपी आणि ब्लॉग्समध्ये तुमचं सर्वांचं खूप स्वागत आहे. तर आता मी आलेली आहे अहमदनगरमधील फेमस कापड बाजारमध्ये. झालं असं की आम्हाला थोडीशी शॉपिंग करायची होती. मला काही कापड बाजारमध्ये होलसेल मार्केट देखील आहे कपड्यांचं, म्हणून आम्हाला तिकडे थोडंसं कपडे घ्यायचे होते. म्हणजे मला गाऊन वगैरे घ्यायचे होते, नंतर मग वेळेला थोडेसे पॅन्ट देखील घ्यायचे होत्या. मग आम्ही त्या घेतल्या आणि म्हणलं शॉपिंग करूया. चला मी तुम्हाला दाखवते कापड बाजारमध्ये काय काय स्टॉल आहे. काय आता मी ज्या घेतल्या काय जाय तसंच लागत आहे त्याला कानातलं इथे बघा. किती? दीडशे. दीडशे हा दीडशे रुपये आहेच नाही. काय याची साईज कसे? मऊवाल चौतीस कितीला कितीला घ्यायचं ना? कितीला कमी नाही का? काय कमी करा ना. दोन घ्यायचे. हा दोन घ्या. दोन घ्यायचे. दोन घ्यायचे. एक बाईला एक घ्या. तिला रिका दिली असं माहेर. म्हणून शंभर दोनशे एकशे नव्याण्णव पण तुम्ही नाही कलर सांगितलं त्यासाठी मी शंभर रुपये घेऊ लागेल. घ्या दोन घ्यायचं. हां द्या सध्या मी नाही चेन बघून नाही खरं कारण कसं आहे बघून घेत ना. काय रे मऊ तसं कापड बाजारामध्ये बरेचसे कपड्यांचे होलसेलचे दुकानं आहेत. ते सेटमध्ये कपडे भेटतात इथे. आणि आम्हाला काही कपडे घ्यायचे होते म्हणून आम्ही होलसेलच्या दुकानातूनच कपडे घेतले. आणि इथे माऊला किचन घ्यायचं आहे, पण कशाला घ्यायचं त्याला? तर चेन म्हणजे त्याला बॅगला लावायचं का कशाला लावायचं हे सांगतच नव्हता. म्हणून मला एवढं नेसेसरी वाटलं नाही ते किचन. आणि थोडंसं कॉस्टलीसुद्धा सांगत होते म्हणून म्हणलं जाऊ द्या सोड आता तुला नंतर घेऊया आम्ही. चला तुम्हाला पुढं दाखवते मी दुकानं कशाचे आहेत. हे इथे ना हेअर ॲक्सेसरीज आहेत, खूप सुंदर सुंदर आहे. हेअरस्टँड्स आहेत, क्लिप्स आहेत, क्लचर्स आहेत, परत त्यातल्या त्यात मंगळसूत्रे आहेत, नाकातले आहेत, कानातले आहेत. आणि इथे ऑक्साईडची ज्वेलरी ती देखील आहे. मिशोवर यातले बरेचसे प्रोडक्ट्स असतात, पण जर का प्रत्यक्षात येऊन बघितलं की थोडंसं आपल्याला मनालासुद्धा समाधान वाटतं. इथे मंगळसूत्राची सुद्धा खूप छान छान डिझाईन आहेत. तुम्ही नक्की इथे येऊन एकदा बघू शकतात. तर आता आमची शॉपिंग झालेली आहे आणि आम्हाला जायचं आहे भविच्या शाळेमध्ये, म्हणजे माझ्या नंदेच्या मुलाच्या शाळेमध्ये. त्याची शाळा मिलिटरी एरियामध्ये आहे. आता तुम्ही बघू शकता आम्ही आता कापड बाजारातून बाहेर निघून
चांदणी चौकामध्ये आलेलो आहोत. इथे टेडी बेअर आहेत, खूप छान छान सॉफ्ट असे टेडी बेअर दिसत आहे रस्त्याने. आणि आता आम्हाला लगेचच मिलिटरी एरियामध्ये जायचं आहे. आता ज्याला नगर माहीत असेल, म्हणजे अहमदनगर माहीत असेल किंवा जे असतील लोकं, त्यांना लक्षातच आलं असेल हा मिलिटरी एरिया आहे. अगदी असं वाटतं बाहेरच्या देशात आपण आलेलो आहे का असं वाटतं, कारण की खूपच शिस्त आणि खूप शांतता असते या ठिकाणी मोस्टली. आणि इथे खूप उंच फ्लॅग आहे, तुम्ही बघू शकता. आणि तिथे सेल्फी पॉईंटसुद्धा ठेवलेला आहे. आय लव नगर अतिशय सुंदर ठिकाण आहे आणि खूपच छान छान गार्डन आहे. स्वच्छता तर खूपच दिसते या ठिकाणी. आता मी थोडासा झूम कॅमेरा करून बघितला, पण मला ते काही खाली लिहिलेलं ते इतकं दाखवता नाही आलं. आणि हे आहे आय लव नगर, मस्त दिसतंय हे सगळं. आणि हा टॅन आहे, खरं तर असं ठेवलं ना टॅन वगैरे की मुलांना कुतूहल आणि एक आपुलकी वाटते आपल्या देशाविषयी. आणि हा देखील इथे एक सुद्धा फ्लॅग आहे, तो आहे नगरचा भुईकोट किल्ला. त्या ठिकाणी आपण कधीतरी नंतर जाऊया, तुम्हाला मी दाखवेलच ते. कसे जायचे? कारल्याचे चिप्स. कारल्याचे चिप्स आहेत. हा भारी लागते. सबत संग जरी भाजी म्हणजे नसली तरी पूर. कचेरी कुठे भेटतो? तर आता इथे आम्ही आम्हाला काही स्नॅक्स घ्यायचे होते, म्हणजे चिप्स वगैरे घ्यायचे होते. इथे देखील होलसेलमध्ये हे चिप्स वगैरे आपल्याला भेटतात. आणि आजचा व्हिडिओ मी इथेच एंड करते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं प्लीज सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.